नमस्कार, मी संदीप देसाई। या विशेष वृत्त मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत। आम्ही आतापर्यंत स्वाती शैक्षणिक विषयावरच्या समाज उपयोगी अनेक वृत्त मालिका दाखवत आलेलो आहे, जसं की विविध विषयांमध्ये ऑफलाईन परीक्षांमुळे होणारी राज्यातल्या विद्यार्थ्यांची परवड असेल किंवा रखडपट्टी कधी थांबणार, 11वीच्या प्रवेशांसंदर्भात सुद्धा न्यूज 18 लोकमतना ही वृत्त मालिका चालवली होती। त्याचबरोबर MPSC च्या तारखांचा गोळ, असे वेगवेगळे विषय न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून, न्यूज 18 लोकमतच्या वृत्त मालिकेतून आपण त्या आवाज उठवण्याचा प्रयत्न केला। आणि त्यातीलच आजचा एक विषय आहे, कोचिंग क्लासेस कधी अनलॉक होणार, हे क्लास सुरू करण्याची मागणी कोचिंग क्लास संचालकांकडून होताना दिसते। पण संदीप, शाळा सुरू झाल्या नसताना कोचिंग क्लास सुरू करणं हे कितपत योग्य आहे आणि विद्यार्थ्यांसाठी हे सुरक्षित राहील का, हा प्रश्न कायम आहे। कोचिंग क्लासच्या शिक्षकांच्या रोजगाराचा प्रश्न महत्त्वाचा असला तरी देखील विद्यार्थ्यांची सुरक्षितता देखील तितकीच महत्त्वाची आहे। आम्ही आजच्या या वृत्त मालिकेतून या दोन्ही बाजू आपल्या समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत। विद्यार्थ्यांमध्ये कोरोना संसर्ग पसरू नये यासाठी सरकारनं सर्व शैक्षणिक संस्था अद्यापपर्यंत बंद ठेवल्यात। आता सरकार हळूहळू एक एक गोष्ट अनलॉक करत आहे, यामध्ये शाळा दिवाळीनंतर सुरू करण्याचं सूतोवाच शिक्षण मंत्र्यांनी स्वतः केलंय। मग आतापर्यंत बंद असलेल्या कोचिंग क्लासचा देखील विचार सरकार यामध्ये करणार का, असा सवाल हे कोचिंग क्लास संचालक करत आहेत। त्यामुळे नेमकं याबाबत क्लास संचालक, पालक, विद्यार्थी आणि सरकारला काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो आजच्या या वृत्त मालिकेतून आपण करणार आहोत। अगदी, आजची वृत्त मालिका आहे कोचिंग क्लास अनलॉक कधी, अनलॉक कधी, आणि या माध्यमातून आपण सगळ्यांच्या व्यथा जाणून घेणार आहोत आणि नेमकं पालकांचं मत काय आहे, विद्यार्थ्यांचं मत काय, शिक्षकांचं मत काय आणि संस्था जे कोचिंग क्लासचे चालक आहेत त्यांचं मत काय, हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत। आणि याविषयी बोलण्यासाठी मुंबईतून प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत। मुंबईतली नेमकी काय परिस्थिती आहे आणि कोचिंग क्लासेस कोरोनाच्या काळामध्ये कशा पद्धतीनं ऑनलाईन सुरू होते का, किंवा काय त्यांची मागणी आहे, प्रणाली काय सांगशील या सगळ्याबद्दल? संदीप, मुळातच कोरोनाच्या कालावधीमध्ये आपल्याला माहिती आहे की शाळा बंद आहेत, ऑनलाईन क्लासेस हे शाळा चालवते आहे, त्यामुळे काही जे मोठे क्लासेस आहे ज्याच्यामध्ये पालकांनी आधीपासून पैसे भरून ठेवले आहेत, असे काही कोचिंग क्लासेससुद्धा ऑनलाईन सुरू आहेत। परंतु शाळेचे क्लासेस आणि कोचिंग क्लासेस ज्याच्यामध्ये फारसा फरक नाही, कारण दोन्ही गोष्टी ऑनलाईन सुरू आहेत। याचा फटका सगळ्यात जास्ती त्या क्लासेसला पडला आहे जे प्रत्यक्ष आतापर्यंत भरत होते। छोट्या स्वरूपाचे क्लासेस आहे जे अजूनही पूर्णपणे बंद आहेत। शाळा अनलॉक होतील असं साधारणपणे सांगितलं जातं आहे दिवाळीनंतर, परंतु त्याचबरोबर कोचिंग क्लासेससुद्धा अनलॉक केले जातील का, त्या कोचिंग क्लासेसला सुरू करण्याची परवानगी दिली जाईल का, आणि मुळातच आता खरं तर 11वीचे प्रवेश म्हणजे कोचिंग क्लासेसमध्ये अगदी पहिली ते 10वी, परत 11वी 12वी आणि त्याच्या पुढचे कोचिंग क्लासेससुद्धा येतात। आपल्याबरोबर आता काही कोचिंग क्लासेस चालवणारी लोक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया। सध्याचा एकूण कोरोनाचा कालावधी जो आहे, शाळा ऑनलाईन सुरू आहे, पण कोचिंग क्लासेसची परिस्थिती काय आहे? मी आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आमचे जे क्लासेस आहेत, गेले 30 ते 40 वर्षापासून आमचे क्लासेस आहेत, आणि हा जो वर्ग आहे बायका, या वर्गातील बरेचसे म्हणजे पालक वर्ग किंवा एकत्रितलं इथलं जे वातावरण आहे हे सामान्य वातावरण आहे। रोजंदारीने काम करणारे काही पालक आहेत, त्यामुळे ऑनलाईन क्लासेस ही प्रक्रिया आमच्याकडे आम्ही अजून चालू केलेली नाही आहे। कारण ऑनलाईनचं जरी म्हटलं तरी आता काही मोठे क्लासेस आहेत त्यांनी ऑनलाईन क्लासेस सुरू केलेले आहेत, पण तो एक सेशन 40 मिनिटाचा सेशन असतो, त्या 40 मिनिटाच्या सेशनमध्ये त्यांना एखादा टॉपिक कम्प्लीट करायचा असतो, पण तो होत नाही। काही वेळेला कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम असतो, मध्येच कनेक्टिव्हिटी जाते वगैरे, त्या मुलं त्या विषयापासून वंचित राहतात। तर आमच्याकडे म्हणाल तर आम्ही ऑनलाईन प्रक्रिया सुरू नाही केलेली आहे, परंतु आम्ही संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये आमच्या ट्युशनमध्ये हजर असतो। आमचे कॉन्टॅक्ट नंबर मुलांकडे विद्यार्थ्यांकडे अवेलेबल आहेत, मग ते कॉन्टॅक्ट करून आम्हाला येतात आणि त्यांचे डाऊट्स आम्ही क्लिअर करतो। कारण इथला सामान्य पूर्वीसारखे जसे क्लासेस भरत होते तसेच सध्या भरत नाही, ती परिस्थिती राहिलेलीच नाहीये। कारण सरकारने तसं ऑनलाईन क्लासेसला परवानगी दिलेली नाहीये। जसं शाळा, मला काय अपेक्षित आहे दिवाळीनंतर शाळा टप्प्याटप्प्याने सुरू होणार आहे, तर तसं तुम्हाला सुद्धा परवानगी मिळेल असं वाटतं? आता जी सद्य परिस्थिती पाहता, जसं आता सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेले, 1 महिन्याचा जो अवधी दिलेला आहे, ते जर पाहिलं तर मला नाही वाटत की डिसेंबरपर्यंत तरी शाळा सुरू होतील।
आणि जर शाळा सुरू झाल्या तर सरकारने क्लासेसला टप्प्याटप्प्याने परवानगी द्यायला हरकत नाही आहे. खरं तर ते अकरावी बारावी, कारण मी जसं म्हटलं की पहिली ते दहावी हा तर विषय आहेच, परत अकरावी ते बारावी हा सुद्धा विषय. अकरावी ते बारावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे कोचिंग क्लासेस आता सुरू झालेले आहेत. तुमची मुलगी, तुम्ही अकरावीमध्ये यावर्षी तिने ॲडमिशन घेतली आहे, तिच्यासाठी तुम्ही क्लासेस बुक पण केलेले असतील, काय परिस्थिती आहे त्याची? खूपच नेटवर्कचं वगैरे त्यांनी जे ऑनलाईन चालू केलेलं आहे, ज्या ट्युशनला माझ्या मुलीने ॲडमिशन घेतलं त्यांचं नेटवर्कचं बरंचसं प्रॉब्लेम येतो आणि व्यवस्थित शिकता येत नाही आहे मुलांना, विद्यार्थ्यांना शिकता येत नाही आहे. तुमच्या पैशाचा लॉस होतोय असं वाटतं? खूपच पैशाचा लॉस झालेला आहे, कारण की तिकडून समोरून सांगतात की संपूर्ण फी भरा संपूर्ण, आणि ते कॉम्बो फी मागतात. अकरावी बारावीची आम्हाला फी पाहिजे, आणि तेवढी आता परिस्थिती राहिलेली नाही आहे, पैसे भरण्याची परिस्थितीच नाही आहे. तर त्या संदर्भात आम्ही आज, आम्हाला माननीय जी राजसाहेबांनी आम्हाला आज भेट देण्याचं ठरवलेलं आहे. आमची आज 10:30 ते 11 आमची राजसाहेबांनी भेटीची वेळ निश्चित केलेली आहे आम्ही, तर आज त्या संदर्भात आम्ही राजसाहेबांना भेटणार आहोत. तुमचं सगळं आयुष्य तुम्ही कोचिंग क्लासेसवर घालवलेलं आहे, तुमचं उदरनिर्वाहाचं मुख्य साधन असते, अशा परिस्थितीमध्ये सध्याचा कोरोनाचा जो काळ आहे तो तुम्ही कसा घालवताय, आणि जसं मी म्हटलं की तुमचा उदरनिर्वाहच तो आहे, त्याची काय परिस्थिती आहे सध्या? गेली 7-8 महिने क्लासेस बंद आहेत, आणि उदरनिर्वाह म्हणजे जी थोडीशी पुंजी होती सरतवी म्हणजे फिक्स डिपॉझिट, ती मोडून आम्हाला उदरनिर्वाह चालवला आहे. काही नातेवाईक मंडळींनी पण सहकार्य केलेलं आहे, मित्रपरिवारांनी सहकार्य आहे, पण किती उसणवारी किती घेणार. आता नऊ सप्टेंबरला माझ्या आई ऑफ झाल्या, आणि त्या वेळेला अक्षरशः पैसा नव्हता. सरकारी हॉस्पिटलमध्ये नेण्यात लक्ष देतात का नाही, दुर्लक्ष होतं आहे का, म्हणून आम्ही प्रायव्हेटला आईला हे केलं, आणि तो बिल एकदम मोठा आला. त्यावेळेला माझ्या मामांनी, मित्रपरिवारांनी, बिल्डिंगमधल्या रहिवाशांनी देखील, काही पालकांनी देखील सहकार्य केले. यांचे तुटपुंजी असे व्यवहार आहेत किंवा पगार आहे ते देखील आले की सरकार तुमच्या सर तुमच्या आईला वाचवण्यासाठी ही आमची थोडीशी मदत, म्हणजे असे चांगलं कार्य त्यांनी केलेले. अनेक कोचिंग क्लासेस असे आहेत जे मी म्हटलं छोट्या प्रमाणावर चालतात, त्यांच्यावर तर उदरनिर्वाहाचा प्रश्न सुद्धा निर्माण झालेला आहे. अतिशय बिकट अशी परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे. कोचिंग क्लासेस असावे असू नये हा नंतरचा विषय, परंतु ही एक मोठी यंत्रणा गेल्या 2 दशकामध्ये आपल्या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे, ज्याच्यावर एक मोठा टप्पा जो आहे. अगदीच, प्रणाली या सगळ्यामध्ये आपण बघितलं, संस्था चालक असतील स्वाती किंवा जे पालक असतील, आणि शिक्षक जे कोचिंग क्लासेस म्हणजे मोठ्या क्लासेस मधल्या शिक्षकांना पगार मोठे सगळा वेगळा विषय आहे, पण जे छोट्या छोट्या क्लासमध्ये शिकून उदरनिर्वाह करत असतात त्यांच्या कुटुंबियावर काय अवस्था आली या सगळ्यामध्ये ते आपण वास्तव बघितलं. तर प्रणाली यांनी मुंबईमधलं नेमकं काय वास्तव आहे तिथल्या पालकांशी आणि संस्था चालकांशी संवाद साधला, त्यानंतर आपण जाऊयात. गणेश गायकवाड आमचे प्रतिनिधी देखील आपल्या सोबत आहेत. गणेश, आपल्या सोबत काही पालक आणि संस्था चालक आहेत का जे कोचिंग क्लासेस घेतात, आणि असे पालक ज्यांचे विद्यार्थी खरं तर कोचिंग क्लासेसवरती अवलंबून आहे, ज्यांची 10वी 12वी आलेली आहे ज्यांच्या मुलांची, तुमच्या सोबत नेमकं आता कोण आहे ज्यांच्या सोबत आपण संवाद साधणार आहोत? शिक्षक सेनेचे कोकण विभागाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर म्हात्रे सर आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात की नक्की कोचिंग क्लासेस आता सुरू करण्यासंदर्भात जे राज ठाकरेंना जाऊन भेटतायत कोचिंग क्लासेसचे मालक किंवा चालक, तर त्यांच्याशी आपण जाणून घेऊयात की कितपत योग्य राहील कोचिंग क्लासेस सुरू करणं. सर काय सांगाल, कितपत योग्य असेल कोचिंग क्लासेस सुरू करण्यासंदर्भातली काय भूमिका आहे तुमची एक शिक्षक म्हणून? सध्या तरी कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव संपलेला नाही, कोचिंग क्लासेस सुरू करणं म्हणजे विद्यार्थ्यांचा वर्ग भरवणं. ज्या आम्ही मुख्याध्यापक म्हणून, शिक्षक म्हणून, विद्यार्थ्यांना सध्या तरी कोरोना व्हायरसच्या या प्रादुर्भावामुळे शाळेत येण्यासाठी किंवा शाळा भरवण्यासाठी शासनाने कोणत्याच प्रकारची परवानगी दिलेली नाही, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने मला तरी वाटते ते सुरक्षित वाटत नाही. जोपर्यंत कोरोना व्हायरसची लस येत नाही तोपर्यंत कोणतेही सार्वजनिक वर्ग भरवण्यासाठी मला तरी वाटते अशक्य आहे. तर त्यासाठी सर उदरनिर्वाहाचा प्रश्न देखील निर्माण झालाय कोचिंग क्लासेस. अगदी बरोबर आहे, उदर कोचिंग क्लासेसमध्ये शिकवणारे जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांची खरोखरच आर्थिक परिस्थिती बिकट आहे ते मान्य आहे, परंतु आपल्याला विद्यार्थ्यांच्या आरोग्याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. जर आरोग्याच्या दृष्टीने आपण जर काळजी घेऊन ते काम करत असलो तर उदरनिर्वाहाच्या दृष्टीने सुद्धा तो एक उपयोगाचा भाग होऊ शकतो. परंतु आपण सध्या तरी परदेशातील काही गोष्टी पाहिल्या, मध्यंतरी आपण एका कोचिंग क्लास सुरू केलेल्या बातमीही पाहिलेली आहे की तिथे कोचिंग क्लास सुरू झाला आणि गेलेल्या विद्यार्थ्यांना, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण झालेली आहे, आणि आता सध्या थंडीचे दिवस येत आहेत त्याच्यामध्ये कोरोनाची दुसरी लाट सुरू होते असं म्हणतात.
आपण या सगळ्या गोष्टी पाहता सुरक्षेच्या दृष्टीने आणि आरोग्याच्या दृष्टीने जर का व्यवस्थित सक्षम बाजू असेल तर कोचिंग क्लास घ्यायला हरकत नाही, परंतु मला तरी वाटतंय ते सध्या तरी अशक्य वाटतंय. सर तुम्ही पुढे याल जरा, पालक म्हणून काय भूमिका असेल, कोचिंग क्लासेस सुरू व्हाव्यात का, पालक म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे? एक पालक म्हणून मी सांगू इच्छितो की माझाही मुलगा शाळेमध्ये जातो. देशामध्ये जर आपण कोरोनाची परिस्थिती बघितली तर कोरोनाच्या परिस्थिती अजूनही निवडलेली नाही. प्रत्यक्ष शाळा सुरू करायला सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये शासन अजून पुढाकार घेत नाही, कारण त्याचे वाईट परिणाम विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होऊ शकतात. म्हणून शासनसुद्धा मागे पुढे करत आहे शाळा सुरू कराव्या की नाही कराव्या, आणि त्यापूर्वी जर क्लासेस सुरू करायची कोचिंग क्लासेसची जर तयारी असेल तर मला वाटते ते योग्य होणार नाही, कारण ते विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळण्यासारखं होईल. म्हणून जोपर्यंत कोरोनाचा प्रादुर्भाव पूर्णपणे दूर होत नाही तोपर्यंत तरी शासन जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत प्रत्यक्ष शाळाही सुरू करता येणार नाही, आणि कोचिंग क्लासेस सुरू करणंसुद्धा हितावह नसेल असं मला वाटते. सर तुम्ही काय सांगा? नमस्कार. कोचिंग क्लासेस सुरू करणं सध्याच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं की कोविडचा प्रादुर्भाव आता परदेशामधील अनेक देशांमध्ये पुन्हा मोठ्या जोमाने दुसरी लाट येते, आणि अशी दुसरी लाट येताना सध्या आपला देश कुठेतरी सावरतोय, परंतु आपल्याकडे कोणत्याही प्रकारची लस नाही, आणि याच दरम्यान जर कोचिंग क्लासेसचे वर्ग भरवले तर ते विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अडचणीचे ठरेल. पण सर उदरनिर्वाहाचा प्रश्न देखील निर्माण झाला. हा अतिशय गंभीर विषय आहे, कारण की अनेक विनाअनुदानित शिक्षक आणि मोठा शिक्षक वर्ग कोचिंग क्लासेसशी संबंधित आहे. कोचिंग क्लास तसा शाळांच्या बरोबरीने देखील गुणवत्ता वाढीमध्ये योगदान देतो हे आपल्याला नाकारता येणार. अनेक असे शिक्षक आहेत की मागील 7-8 महिन्यापासून त्यांचे क्लासेस बंद असले, परंतु वर्ग न भरवता जर ऑनलाईन माध्यमातूनच जर त्यांनी कोचिंग क्लासचा हा जर अल्टरनेटिव्ह वापरला तर नक्कीच दोघांच्याही थोडासा बॅलन्स करण्याचा आपल्याला प्रयत्न करता येईल. अगदी एक अत्यंत महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडला गेलाय की कोचिंग क्लासेस सुरू न करता ऑनलाईन पद्धतीने जर कोचिंग क्लासेस सुरू केल्या तर ते विद्यार्थ्यांसाठी आणि त्या शिक्षकांसाठी खूप उपयोगाचं ठरणार आहे. स्वाती अगदी खरे, गणेश आणि यांनी अत्यंत महत्वाचा मुद्दा मांडलेला आहे, आणि तो मुद्दा म्हणजे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा. उदरनिर्वाहाचा प्रश्न आहेच, मात्र त्यापेक्षा महत्वाचा आहे विद्यार्थ्यांचं आरोग्य, आणि त्याचसाठी अजूनही शाळा कॉलेज सुरू न करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. गणेश, आपण प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी त्यांच्याकडे देखील जाणार आहोत मुंबईमधून, त्या देखील आपल्यापर्यंत अशाच प्रतिक्रिया पालकांच्या आणि ते संस्था चालक जे कोचिंग क्लासेस सुरू करतात त्या संदर्भात त्यांच्यासोबत देखील संवाद साधूयात. प्रणाली, आत्ता ज्या पद्धतीनं इथं विषय निघाला की मुलांचे ऑनलाईन क्लासेस जे आहेत म्हणजे कोचिंग क्लासेससुद्धा ऑनलाईन का केले जाऊ नये, परंतु जसं शासनानं आता सध्या शाळा ज्या आहे ऑनलाईन सुरू केलेल्या आहेत, एक वर्ग आहे आपल्या समाजामध्ये जो तळागाळातला वर्ग आहे, अशा वर्गाला स्मार्टफोन घेणं परवडत नाही, अशा वर्गाला नेट उपलब्ध करून देणं आपल्या विद्यार्थ्यांना, ज्यांच्या घरात दोन दोन तीन तीन मुलं आहेत अशांना परवडत नाही, अशांसाठी खरं तर छोटे कोचिंग क्लासेस हा आधार होता. त्यांना असं वाटत होतं की आपली मुलं किमान ऑनलाईन नाही शिक्षण घेऊ शकत आहे तर अशा कोचिंग क्लासेसमध्ये तरी जाऊन प्रत्यक्ष शिक्षण घेतील. पण कोरोनाची भीती आहे. तुम्ही क्लासेस म्हणून काय सांगाल की समजा जर विद्यार्थ्यांनी तुम्हाला परवानगी मिळाली तर तुम्ही कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांचं नियोजन कराल की जेणेकरून त्यांना कुठल्या आजाराची लागण होऊ नये आणि दुसरं की त्यांना शिक्षणही व्यवस्थित मिळत राहील? जर राज्य सरकारने कोचिंग क्लासेसला परवानगी दिली तर जी बॅच आमची एका सेशनमध्ये चालते ती बॅच आम्ही 2-3 सेशनमध्ये डिवाईड करून जे आपल्याला WHOने जे गाईडलाईन्स दिलेले आहेत त्या गाईडलाईन्स पाळून त्या पद्धतीने आम्ही ते क्लासेस अरेंज करू. तुमच्याकडे विशेषतः छोट्या म्हणजे ज्यांचा आर्थिक स्तर कमी आहे अशा वर्गातले विद्यार्थी येतात, त्या विद्यार्थ्यांची ऑनलाईन शिक्षणामुळे किती मोठी फजिती आत्ताच्या घडीला होती? सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की आमचा जो हा विभाग आहे हा सामान्य लोकांचा विभाग आहे. जरी ऑनलाईन क्लासेसचा जरी इथे विषय आपण विचारात घेतला तर घरामध्ये एखादाच मोबाईल असू शकतो, तो देखील 4G असेल असं नाही, आणि पालक जेव्हा आपल्या रोजंदारीला जातात तेव्हा तो सोबत घेऊन जातात, त्यामुळे मुलांना तो उपलब्ध होऊ शकत नाही, म्हणजे तिथे ऑनलाईन प्रक्रिया होऊ शकत नाही. आणि दुसरं म्हणजे काय आपला प्रश्न, एक मोठा वर्ग आहे की ज्याचं शैक्षणिक नुकसान होते, तुम्ही तर पालक आहात, तुम्ही मला सांगा तुमच्या घरामध्ये 2 मुलं आहेत अशा वेळेला आता तुमची मुलगी 11वीत जातीये, कोचिंग क्लासेस ऑनलाईन घेतले तर आणि इकडे कॉलेजची प्रक्रिया सुद्धा जर ऑनलाईन सुरू झाली तर एक मोठा गोंधळ होऊ शकतो. दुसरीकडे भीती ही पण आहे की कोरोनाची लागण होऊ नये. हो, नक्कीच गोंधळ होणार, कारण की कॉलेज ऑनलाईन चालू झालं आणि ट्युशनचं पण असेल तर घरामध्ये एकच मोबाईल आहे,
जो माझ्या मिसेसचा आणि माझ्या मुलाचा पण आठवीचे वगैरे जे चालू आहेत, आता आठवी नववीला मुलगा आहे माझा, तर त्याचं पण होतं. मग त्या दोघांमध्ये जरा गोंधळ होतो. आत्ता सध्या पण जर ट्युशनचं असेल तर बोलतो माझं पण आहे शाळेचं आणि तुझं पण आहे, त्या दोघांमध्ये कदा कदा बरेचदा भांडणं होतात. सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करून तुमच्या मुलाला कोचिंग क्लासेस अवेलेबल झाले तर तुम्ही पाठवाल का? हो नक्कीच, कोचिंग क्लासेस जर चालू झाले तर नक्कीच त्याला पाठवेल मी. तुम्ही जर कोचिंग क्लासेस चालवता मग अशा परिस्थितीमध्ये कोरोनाची लागण होऊ नये म्हणून तुम्ही काय काय काळजी घ्याल, आणि प्रत्यक्ष शिकवणं आणि ऑनलाईन शिकवणं याच्यामध्ये किती फरक आहे? खूप फरक आहे, कारण ऑनलाईनमध्ये शिकवत असताना नेटचा प्रॉब्लेम होतो. आता माझ्या घरात पण माझी भावंडांची मुलं आहेत, शाळेले ऑनलाईन शिक्षण आहे ना, पण नेट गेल्यानंतर त्यांच्यात ते होतं, आता शिक्षक मला ओरडणार, मी शिकू शकत नाही अशा पद्धतीने. आणि माझे क्लासेसचे काही विद्यार्थी आहेत, त्यांनी मला फोन करून विचारलं, सर क्लास कधी चालू होणार आहे, आम्हाला ऑनलाईन शिकवलेलं काही समजत नाही, प्रत्यक्ष प्रॅक्टिकली तुम्ही शिकवता ते आम्हाला चांगलं लक्षात येतं. परंतु सरकारने आपल्याला आता कोरोनाचं एवढं मोठं संकट असल्यामुळे सरकारला पण जबाबदार आपण धरू शकत नाही, पण हे कोरोनाचं संकट लवकरात लवकर मिटू दे अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. दुसरी गोष्ट की आम्हीला जर परवानगी सरकारने दिली या छोट्या क्लासवाल्यांना, तर आम्ही 5-5, 10-10 विद्यार्थ्यांची बॅच करून सोशल डिस्टन्स ठेवून मास्क लावून आणि दुसरं सॅनिटायझर करून व्यवस्थित आम्ही आहे ना त्यांना शिकवू शकतो. जेणेकरून हा सामान्य वर्ग आहे, ते कामगार वर्ग आहे, लोकांची रोजंदारी हातावरती आहे, ते फी देखील भरू शकत नाही. आणि एक आम्ही समाजसेवा देखील करतो, ज्याची परिस्थिती डाऊन आहे त्याची फी देखील घेत नाही. म्हणजे असं आमचं कार्य जोमाने चालू आहे. काही संस्था आहे, मंडळ आहे, ते आम्हाला ते त्यांच्या जागा उपलब्ध करून देतात, त्या ठिकाणी आम्ही क्लासेस घेतो. गेली 29 वर्ष आम्ही क्लासेस घेत आहे, त्या माध्यमातून आम्ही नाव कमवलं, पैसा नाही कमवला. आपण बघतोय की आपल्याला ही गोष्ट सुद्धा विसरून चालणार नाही की मोबाईल नसल्यामुळं किंवा मोबाईल आई वडील घेऊन देऊ शकत नाही म्हणून आतापर्यंत राज्यामध्ये जवळपास 3 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केलेली आहे. ग्रामीण भागातले विद्यार्थी होते, आर्थिक स्तर जो आहे तो कमी होता, पालक मोबाईल फोन घेऊन देऊ शकत नव्हते, अशा विद्यार्थ्यांचं एक मोठं शैक्षणिक नुकसान होत आहे. कोकणातली आपण काही विद्यार्थी बघितलं की अगदी झाडावर जाऊन बसावं लागतं त्यांना कारण नेटवर्क मिळवण्यासाठी. तर अगदी गडचिरोलीमध्ये आपण बघितलं की मुलांना 200-250 किलोमीटर पायपीट करावी लागते ऑनलाईन पेपर देण्यासाठी. म्हणजे शिक्षण हे पूर्णपणे ऑनलाईनच्या भरोशावर जर आपण केलं तर एक मोठं शैक्षणिक नुकसान एका अगदी या सगळ्यामध्ये कोरोनाच्या काळामध्ये प्रणाली आपण बघतोय विद्यार्थ्यांचे तर शिक्षणाच्या बाबतीमध्ये हाल झालेत. विद्यार्थी शिक्षणापासून वंचित झाले आहेत. ऑनलाईन शिक्षणाचा सगळा खेळखंडोबा सुरू असल्याचं पाहायला मिळतं. आणि कोचिंग क्लासचे जे चालक आहेत यांचे चालक असतील किंवा एकंदरीत शिक्षक असतील या सगळ्यांवर सुद्धा अडचणीचा सामना करावा लागलाय. स्वाती आपण बघतोय की प्रणाली आणि गणेशकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊया, मात्र यानंतर आपण चर्चा करणार आहोत की शाळा जर दिवाळीनंतर सुरू होणार असतील तर मग कोचिंग क्लासेसच्या बाबतीमध्ये सरकार काय निर्णय घेणार आहे का, यावर चर्चा करणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News18 लोकमत. आणि या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा जाऊयात मुंबईमध्ये. आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत. प्रणाली, आपण बघितलं संस्था चालक जे कोचिंग क्लासेस चालवत आहेत ते असतील किंवा शिक्षक असतील, पालक असतील, यांच्या व्यथा प्रत्येकाची काहीतरी अडचणी वेगळ्या आहेत या सगळ्यामध्ये. आता दिवाळीनंतर शाळा सुरू होण्याचे सुतोवाच शिक्षण मंत्र्यांनी काढलेलं आहे. खरंच दिवाळीनंतर शाळा सुरू झाल्यानंतर आज मागणी करणार आहेत का की कोचिंग क्लासेस सुद्धा सुरू करण्यात यावे? आपण ते त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. शिक्षण मंत्र्यांनी संकेत दिलेले आहेत की साधारण दिवाळीनंतर शाळा सुरू करतील. तुम्हाला काय वाटतं, कोचिंग क्लासेस कधी सुरू केले गेले पाहिजे शाळांबरोबर का शाळेच्या आधी जरी केले तरी योग्य आहे? आणि जर शाळा सुरू झाल्या आणि तोपर्यंत जर त्यांनी पुढे कोचिंग क्लासेसला परवानगी दिली नाही तर काय? नाही, ॲक्च्युली शाळा आता जसं आपण सांगितलं शिक्षण मंत्र्यांनी परवानगी म्हणजे संकेत दिलेले आहेत, पण माझं म्हणजे आमचं तमाम पालकांच्या वतीने किंवा माझ्या मी एक निवेदन करतो सरकारला की त्यांनी कोचिंग क्लासेसला परवानगी द्यायला हरकत नाही. निदान जे महत्त्वाचे वर्ग आहेत 8वी ते 10वी यासारखे जे महत्त्वाचे वर्ग आहेत त्या वर्गांना तरी परवानगी द्यायला हरकत नाही. कारण कसं, शाळेत जाणारा मुलगा त्या मुलाचं शाळे घरापासूनचं शाळेचं अंतर हे किमान जास्त असू शकतं, पण प्रत्येक विभागामध्ये कोचिंग क्लासेस असल्यामुळे त्यांचा ट्रॅव्हलिंगचा तो प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे काय सोशल डिस्टन्स पण मेंटेन होऊ शकतो. इवन आम्हाला जरी परवानगी दिली कोचिंग क्लासेसला तरी आम्ही सगळ्या गाईडलाईन्स WHOच्या सगळ्या गाईडलाईन्स पाळून सॅनिटायझिंग त्यानंतर सोशल डिस्टन्सिंग मास्क आणि वेगवेगळ्या बॅच करून म्हणजे एका वर्गामध्ये आमच्या आता सद्यस्थितीला एका वर्गात 20-25 जणांची बॅच असते, त्याच
आम्ही तीन सेशनमध्ये त्या बॅच करू, सकाळी अगदी 7 वाजल्यापासून तर रात्री 9 वाजेपर्यंत आम्ही त्यांना एक शिक्षण देण्याचा प्रयत्न करू. तर त्यामुळे एक मोठी अडचण सॉल्व्ह होईल असं तुम्हाला वाटतं? आणि त्यात काय, आणि आता शाळा बंद, क्लासेस बंद, त्यामुळे मुलांची मानसिकता राहिलेली नाही. शिक्षणापासूनची जी ओढ आहे ती त्यांची ओढ कमी होत चाललेली आहे. नक्की. पालक आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. सध्या शाळा ऑनलाईन आहेत किंवा मग क्लासेस ऑनलाईन सध्या सुरू आहे, मुलांच्या मानसिकतेवर, त्यांच्या दिनचर्येवर या गोष्टीचा किती मोठा परिणाम झाला आहे? खूपच. म्हणजे त्यांच्या जे सकाळी 5:30-6 जी मुलं उठायची ते आता 12-12, 1-1 वाजेपर्यंत झोपून राहतात. पूर्ण आळसावलेली आहेत मुलं शाळा चालू नसण्यामुळे, की जेणेकरून ट्युशन वगैरे चालू झालं, ट्युशनवाल्याने बोलले की बाबा तुझं सकाळचं सेशन आहे तुला यावं लागेल, तर निदान मुलं उठतील. पूर्ण आळसावलेली आहेत, सुस्तावलेली आहेत, जाडजूड चांगल्या, म्हणजे पूर्ण आळस आलेलं आहे त्यांच्या अंगामध्ये. काहीच करायची त्यांची मानसिकता राहिलेली नाही आहे. खरं तर हा वर्ग असा आहे, तरुण वर्ग, की ज्याच्यामध्ये उत्साह असतो, उत्साह पाहिजे, तो उत्साह मुलांमध्ये राहिलेला नाहीये बिलकुल. तुम्ही तुमच्या मुलांना सकाळी उठून सायकल चालवायला पाठवता? हो नक्कीच, मी दोघांनाही पटापट उठवतो, तुम्ही जा आणि सायकल चालवा, चालत जा, कुठेतरी जा, पण झोपून नाही ठेवत मी. 7 तरी उठा तुम्ही आणि कुठेतरी बाहेर जा. दोघांनाही सायकली, माझ्याकडे तर सायकल पण नव्हती, माझ्या दोन मित्रांच्या सायकली आणलेल्या आहेत, आणि त्या दोघांना म्हणतो या दोन सायकली घ्या आणि तुम्ही सायकल चालवा, कुठेतरी 2 फिरून या तुम्ही मला. म्हणजे या तरुण वर्गाच्या, तरुण वयातली, पौगंडावस्थेतली जी मुलं, त्यांच्या मानसिकतेचा सुद्धा एक मोठा प्रश्न जो आहे तो इथे निर्माण होताना दिसतोय. तुमच्या जेव्हा क्लासेसमध्ये मुलं येतात तेव्हा टापटीप तयार होऊन येत असतात, आत्ताच्या घडीला काय परिस्थिती आहे, प्रत्येक घरात काय वातावरण आहे सध्याच्या घडीला? आता आळसावलेली मुलं आहेत, पालकांचे फोन येतात, पालक पण रस्त्यात भेटतात की सर लवकर क्लास चालू झाला तर बरा होईल, की मुलांना जी शिस्त आहे ती शिस्त पहिली लागेल. आणि एक समोर प्रॅक्टिकली शिकवत असताना मुलांवर एक दबाव असतो की नाही सर आपल्याकडे बघत आहेत. आणि ऑनलाईन शिक्षण पद्धतीने मोबाईल कानामध्ये अडकवलं आणि मुलगा बसतो आहे त्याला काही समजत नाही, नेटचे देखील प्रॉब्लेम होतात. दुसरी गोष्ट की प्रॅक्टिकली मुलाच्या जवळ जाऊन आम्ही जे मार्गदर्शन करतो ना ते होत नाही. आणि बऱ्याच मुलांचे आता मला परवा दिवशी मुलं भेटायला आली क्लासवर, संध्याकाळी असं बसलो होतो, सर प्लीज चालू करा ना जेणेकरून आम्हाला इथे तुम्ही कसं हसी मजाकमध्ये शिकवता चांगल्या प्रकारे समजतं, पण ऑनलाईनवर आम्हाला काही समजत नाही. नक्की. समजा जर दिवाळीनंतर शाळा सुरू झाल्या तर तुम्ही कोचिंग क्लासेस कधीपर्यंत सुरू करावे अशी तुमची अपेक्षा आहे? शाळा जर चालू केली आणि आम्ही सरकारी आदेश काही धुडकावून लावणार नाही, सरकार जे नियम सांगतील त्या पद्धतीने आम्ही घेऊ शकतो, 10 मुलांची बॅच करून आम्ही घेऊ शकतो. आणि आता मुलांना कसं आहे की शाळा नाही आहे, ऑनलाईन क्लासेस चालू आहेत, काही मुलं करतात, नेटचा देखील प्रॉब्लेम, काहींना स्मार्टफोन नाही आहेत, मग अशी मुलं भटकत बसतात इकडे तिकडे, कळलं का नाही. मग त्यांना जर एखाद्या सरकारने जर परवानगी दिली तर 10 मुलांची बॅच करून ते आमच्या अधिपत्याखाली, म्हणजे आम्ही व्यवस्थित सोशल डिस्टन्स घेऊन त्यांचा व्यवस्थित अभ्यास घेऊ शकतो. आणि आमचा इच्छा आहे की शाळा सुरू होण्याच्या आधी कोचिंग क्लासेस सुरू करायला हरकत नाही. हा, तर सरकारने परवानगी द्यावी, तशी शिक्षण मंत्र्यांनी सरकारने परवानगी, अशी आम्ही विनंती करतो. नक्की. त्यांचं असं म्हणणं आहे की जेवढ्या सध्या शाळा नसतात तेवढ्या कोचिंग क्लासेस मोठ्या संख्येनं प्रत्येक गल्ली बोळामध्ये आहेत, त्यामुळे तिथं सोशल डिस्टन्सिंगचं पालन होऊ शकतं आणि ऑनलाईनचं जे काही शिक्षणाचं नुकसान होत आहे ते या कोचिंग क्लासेसमुळे भरून काढता येऊ शकतं. म्हणून शाळांना परवानगी देण्याच्या आधी कोचिंग क्लासला परवानगी दिली तर बरं होईल असं या कोचिंग क्लास चालवणाऱ्या लोकांचं आणि पालकांचं म्हणणं. अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रणाली आणि स्वाती, सगळ्यात महत्त्वाचा जर विषय बघायला गेलं तर शाळांच्यापेक्षा विद्यार्थ्यांचं प्रमाण आहे कोचिंग क्लासेसमध्ये हे कमी असतं, त्यामुळे ते नियोजन करू शकतात असं पालकांचं, शिक्षकांचं सुद्धा म्हणणं आहे. या सगळ्यामध्ये एक पालकांनी एक मुद्दा मांडला तो म्हणजे की मुलं जी आहेत ते आळसावलेली आहेत. 12-12 आजूबाजूला पण आपल्या बघायला मिळते की मुलं खरंच आळसावलेली आहेत, त्यामुळे पालकांची चिंता वाढायला हे कारण आहे. आणि याच संदर्भात मुंबईमधल्या पालकांचं आणि शिक्षकांचं म्हणणं जाणून घेतल्यानंतर अमरावतीला जाऊयात. संजय शेंडे आमचे प्रतिनिधी अमरावतीतून आपल्याशी जोडले गेलेले. संजय, आपल्यासोबत कोण कोण आहे सध्या, पालक आहेत का आणि शिक्षक आहेत का? तिथल्या पालकांचं आणि शिक्षकांचं जे कोचिंग क्लासेसमध्ये शिकवतात नेमकं काय म्हणणं आहे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विद्यार्थी देखील आपल्यासोबत उपस्थित आहेत का, त्यांचं देखील म्हणणं जाणून घेणं हे महत्वाचं आहे. स्वाती, निश्चितच आपण खरं पाहिलं तर कोचिंग क्लासेस निर्माण का झाले तर जेवढे काही सन्मानजनक काही क्लासेस जर सोडले आपण कमर्शियल क्लासेस तर मॅक्झिमम जे कोचिंग क्लासेस आहे हे कोचिंग क्लासेसचे चालवणारे जे शिक्षक आहेत ते शिक्षक खरं तर वेल क्वालिफाईड आहेत, परंतु शासनाच्या सिस्टीममध्ये ज्यांनी 40-40, 50-50 लाख रुपये शाळेत टीचर लागण्यासाठी किंवा कॉलेजमध्ये ज्युनियर कॉलेजला टीचर लागण्यासाठी देऊ शकले नाही अशा लोकांनी हा स्वतःचा हा रोजगार उभारलेला आहे आणि हा रोजगारच गेल्या 10 महिन्यापासून आता बंद पडलेला आहे. आणि
आणि खरं पाहता जे जे प्रायव्हेट टीचर्स असोसिएशन आहे या प्रायव्हेट टीचर्स असोसिएशनचे अध्यक्ष जे राज्याचे ते अमरावतीचे बंडोपंत भुयार आहेत यांनीच राज ठाकरे यांच्यासोबत सगळा पत्रव्यवहार केलेला आहे आणि यांच्याशी मागणी आहे की गेल्या 10 महिन्यांपासून हे खाजगी कोचिंग क्लासेस चालवणारे जे टीचर्स आहेत यांच्यावर खरं तर उपास मारायची वेळ आलेली आहे. माझ्यासोबत शिक्षक आहेत आणि काही पालकसुद्धा आहे. आपण त्यांच्याकडून नेमकं जाणून घेणार आहोत. मला सांगा गेल्या 10 महिन्यापासून कोचिंग क्लासेस बंद आहे, काय तुमची अवस्था? गेल्या 10 महिन्यापासून कोचिंग क्लासेस बंद आहेत. नेमकं राज्यामध्ये कोचिंग क्लासेसकडेच शासनाचं दुर्लक्ष का? खरं म्हणजे आत्ता सर्वच व्यवसाय सुरळीत सुरू झालेत. आमच्या व्यवसायामध्ये सुशिक्षित बेरोजगार लोक काम करतात. जे नोकरी मिळू शकत नाही म्हणून त्या ठिकाणी शासनावरचा बेरोजगारीचा समस्या पण त्या ठिकाणी कमी करते आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही महाराष्ट्रातच राहतो आणि हा अगदी प्रामाणिकपणाचा जी ज्याची गरज आहे समाजाला, विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्याचं काम आम्ही करतो आहे. आणि तरी पण सर्व व्यवसाय राज्यातले सुरळीत सुरू असताना कोचिंग क्लासेसच बंद का? सुरुवातीचे 5-6 महिने आमच्या व्यावसायिकांनी शासनाला सहकार्य केलं. आम्हाला समाजाची काळजी आहे, विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी आहे आणि म्हणून शासन ठरवेल ते SOP किंवा सोशल डिस्टन्सिंगचे सर्व नियम पाळून आता तरी किमान 8-10 महिन्यानंतर शासनाने कोचिंग क्लासेस सुरू करण्यासंदर्भामध्ये गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. माझे शासनाच्या शिक्षण विभागाला विनम्र अशी मागणी आहे की आपण आत्ता सर्व काही सुरळीत सुरू झाल्यानंतर कोचिंग क्लासेस सुरू करण्याची परवानगी द्यायला पाहिजे. या व्यवसायामध्ये 1 लाख लोक जवळपास आहेत. त्या 1 लाख लोकांवर साधारणतः 5-10 लाख लोकांचा उदरनिर्वाह अवलंबून आहेत आणि आम्ही त्या ठिकाणी शासनाचे वेगवेगळ्या प्रकारचे कर भरतोय. शासनाला पण आम्ही सहकार्य करतोय. असं असताना आमच्याकडेच का आपण नेहमी सावत्रपणाच्या भूमिकेनं बघितलं जातं याचा नेहमी विचार करायला पाहिजे. कदाचित शासनानं आम्हाला पॅकेज दिलं असतं, कदाचित आम्हाला पगार असता, तर आम्ही पण त्या ठिकाणी कोचिंग क्लासेस सुरू करण्याची परवानगी मागितली नसती. शासनाला जर असं वाटत असेल की अजूनही विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी त्याला आहे, तर मला असं म्हणायचं आहे की शासनाने आम्हाला तात्काळ महिन्याला पगार चालू करावा, आम्हाला पॅकेज चालू करावं. आमच्याही आईवडिलांच्या औषध पाण्याचा खर्च आम्हाला करायचा आहे, आमच्याही घराच्या महिन्याच्या EMI आम्हाला भरायच्या आहेत. आम्हाला पण आर्थिक अडचणी आहेत, आर्थिक समस्यांना आम्ही पण सामोरे जातो आहे. म्हणून समाजात एक शासनाचा महत्त्वपूर्ण घटक म्हणून आमच्या शासनाने गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. आम्हाला दुजाभाव त्या ठिकाणी मिळायला नको. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांचे सर्व प्रकारचे आम्ही सोशल डिस्टन्सिंगचे नियम पाळू. ओके, निश्चितच. इतरही शिक्षक आपल्यासोबत आहे, तुम्ही काय सांगाल नेमकं? मी अभ्यास अकॅडमी सुरेंद्र पात्रे, संचालक. सध्या जे ऑनलाईन शिक्षण सुरू आहे सगळीकडे, त्याच्यामध्ये पालक समाधानी नाही, विद्यार्थी समाधानी नाही आणि शिक्षक पण समाधानी नाही. कारण ऑनलाईनचे बरेच प्रॉब्लेम आहेत जे पालकांनाही माहीत आहेत. त्यामुळं विद्यार्थी नेटून अभ्यासाला बसत नाही, त्यामुळं पालक समाधानी नाही. आणि एवढंच नाही तर आज 6 महिने झाले सगळे क्लासेस बंद आहेत. आमच्यावर सुद्धा फार मोठी अडचण निर्माण झालेली आहे. निश्चितच इथल्या शिक्षकांचा ज्या शिक्षकांची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे आणि विद्यार्थ्यांचे समाधान होत नाही आणि खऱ्या अर्थानं पालकांचं सुद्धा समाधान होत नसल्याचं शिक्षकांचं मत आहे. यानंतर आपण पालकांना सुद्धा भेटणार आहोत, आपल्यासोबत पालक सुद्धा आहेत. स्वाती, अगदी या सगळ्यामध्ये आपण बघितलं अमरावती मधली काय परिस्थिती आहे. म्हणजे मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये उपनगरांमध्ये जशी परिस्थिती आहे तशीच ग्रामीण भागामध्ये जिल्हा लेवलला सुद्धा असल्याचं पाहायला मिळते. प्रणाली कापसे मुंबईमधून आपल्या सोबत आहेत, बदलापूरवरून आपले गणेश गायकवाड आहेत, वसई विरारमधनं विजय देसाई आहेत आणि अमरावती मधून आपल्या सोबत आता माहिती दिलेली संजय शेंडे आहेत. या सगळ्या सहकाऱ्यांकडून तिथल्या विद्यार्थ्यांचं, पालकांचं आणि संचालक जे आहेत कोचिंग क्लासेस चालवणारे त्यांचं म्हणणं आपण ऐकून घेत आहोत आणि त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. हा संवाद त्यांचं म्हणणं हे असं सुरू राहणार आहे. अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच या वृत्त मालिकेत परत पुन्हा येतोय. बघत राहा News 18 लोकमत. ब्रेकनंतर कोचिंग क्लासेस अनलॉक कधी या वृत्त मालिकेत आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि संदीप, आपण मुंबईमध्ये अमरावती आणि त्यासोबतच अंबरनाथ मधल्या पालकांचं आणि त्यासोबतच तिथल्या शिक्षकांचं जे कोचिंग क्लासेस सुरू करतात, चालवतात, त्यांचं देखील म्हणणं जाणून घेतलं आहे. आता आपण जाऊयात बारामतीमध्ये. बारामतीमधून जितेंद्र जाधव आपले सहकारी प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जितेंद्र, त्या ठिकाणच्या पालकांचं आणि कोचिंग क्लासेस चालवणाऱ्या शिक्षकांचं नेमकं काय म्हणणं आहे कोचिंग क्लासेस सुरू करण्यासंदर्भात?
यूपीएससी एमपीएससीचे हे शिक्षक क्लासेस घेत होते आणि कोरोनापासून त्यांना साधारणतः आता उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यांच्या तोंडूनच ऐकूया आपण काय काय झाली परिस्थिती. नमस्कार, मी शिवाजी मोरे. साधारणतः फेब्रुवारी मार्चपासून पूर्ण कोचिंग क्लासेस बंद आहेत. त्याच्यामुळे त्यावेळेसपासूनचं जे काही भाडं आहे त्या भाड्यामध्ये एक तर आम्ही मेटाकुटे लागलो आहे आणि सध्या हे कोचिंग क्लासेस बंद करायचे म्हणलं तर दुसरा जॉब करायचा काय, कारण दुसऱ्या ठिकाणी बेरोजगारी सुरू आहे आहे ते सेक्टर बंद करतायत. त्यामुळे सध्या आम्ही तर हे सेक्टर सोडून जाऊ शकत नाही. त्यात ऑनलाईन घ्यायचं म्हटलं तर त्याचा इफेक्टिव्ह होत नाही, कारण का शिक्षक खुश नाही, मुलांना समजत नाही आणि बऱ्यापैकी वर्ग या सेक्टरमध्ये नवीन येतोय महाराष्ट्रामध्ये, पण ऑनलाईनचा त्यांना काय फायदा होत नाही. त्यामुळे या सगळ्या शिक्षक वर्गावर आमच्या बेरोजगारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे सरकारनं काही नियम अटी करून लवकरात लवकर हे शिक्षण सुरू केलं पाहिजे. आमचा पूर्ण त्यांना सरकारनं सपोर्ट राहणार या बाबतीमध्ये. कमीत कमी शाळा सुरू होण्यापूर्वी कोचिंग क्लासला पण सरकारनं परवानगी दिली पाहिजे, कारण का यामध्ये येणारा वर्ग बऱ्यापैकी मोठा वर्ग असतो, वय असतं त्या मुलांचं, त्यामुळे ते काळजी घेऊ शकतात या कोरोना सेक्टरमध्ये की स्वतःची काळजी कशी घ्यायची त्यांना अंदाज असतो या गोष्टीचा. आणि आम्ही कोचिंग क्लासवाले तेवढा ते काळजी घेऊनच त्यांचे त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करू आम्ही. त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर याचा विचार केला पाहिजे, कारण बराचसा वर्ग याच्यावर अवलंबून आहे, आमच्या सगळ्यांच्या फॅमिली याच्यावर अवलंबून आहे. त्याच्यामुळे खूप वाईट दिवस चालू आहे सध्या यामध्ये 8 ते 9 महिन्यामध्ये. त्यामुळे सरकारनं आमचा थोडा विचार केला पाहिजे या सेक्टर. आपण पाहिलं एकंदरीत त्यांना ऑनलाईन पद्धतीने जर शिक्षण घेतलं तर तसा इफेक्ट विद्यार्थ्यांवर होत नाही आणि म्हणून सरकारने आता काहीतरी केलं पाहिजे, निर्णय घेतला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, काय केलं पाहिजे सरकारने? सरकारने काहीतरी नियम आणि अटी लागू करून त्या दिलेल्या पाहिजेत आणि त्याचं आम्ही तंतोतंत पालन करेल. आज अशी परिस्थिती आहे की फेब्रुवारीपासून बंद आहे आणि आज नोव्हेंबर महिना चालू आहे. भाडं अजून मी तर दिलेलं नाही, आम्हाला सहकार्य करतात भाडे करून, पण आमचं आमच्यावर जे काही क्लासवर अवलंबून शिक्षक आहेत त्यांचंसुद्धा म्हणजे सध्या परिस्थिती हालाकीची आहे, त्यांना आम्ही पेमेंट देऊ शकत नाही. त्याच्यामुळं त्यांची परिस्थिती थोडीशी ही झालेली आहे. त्याच्यामुळं सरकारनं लवकरात लवकर नियम आणि अटी सांगून आम्हाला त्याचं पालन करायला सांगावं, आम्ही त्याचं तंतोतंत पालन करू एवढी ग्वाही देते. तंतोतंत पालन करून आपण क्लासेस घेऊ असं वाटतं. काय केलं पाहिजे सरकारने, कशा पद्धतीने क्लासेस सुरू करता येतील? खरं तर फेब्रुवारीपासून क्लासेस बंद आहेत आणि वेगवेगळ्या जाहिराती येत आहेत आणि जाहिराती आल्यामुळे विद्यार्थ्यांची मानसिकता आहे की आम्हाला ह्याचा अभ्यास केला पाहिजे. खरं तर शासनाने इतर परीक्षा एम पी एस सारख्या परीक्षासुद्धा जाहीर केल्या होत्या आधी सुरुवातीला, आणि मग पोलीस भरती काही इतर क्लासेसला का परवानगी दिली जात नाही, म्हणजे इतर मॉलला परवानगी दिली गेलेली आहे किंवा सगळ्याच दुकानांना बाकीच्या परवानगी, मग क्लासेस बसेसला परवानगी दिलेली आहे, मग क्लासेसला अडचण नक्की काय येते? जर नियम खरं तर मुलं 18 वर्षाच्या वरचे असतात, त्यांना सगळी माहिती असते, नॉलेज असतं, त्यामुळे त्यांना जर काही नियम अटी घालून जर परवानगी दिली तर निश्चितपणे तशा पद्धतीने चालवते. विद्यार्थ्यांचं कशा पद्धतीने नुकसान होतं जर क्लासेसच आता घेतलं जात नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचं कशा प्रकारे नुकसान होते काय सांगतात? कसं झालं आहे स्पेशली मी आता पोलीस भरतीविषयी बोलतो की शासनाने जाहीर केलेलं आहे की 12,500 पोलिसांची आम्ही भरती प्रक्रिया लवकरच राबवणार, त्या पदांना मंजुरी शासनाने दिलेली आहे. एका बाजूला मंजुरी दिल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये हालचाल चालू आहे की ह्याचं मैदानी कसं करायचं, ग्राउंड मैदानाला परवानगी नसल्यामुळे ग्राउंडवर जाता येत नाही विद्यार्थ्यांना, लेखीच्या लेक्चरला परवानगी नसल्यामुळं लेक्चर करता येत नाही, अभ्यासिकेला परवानगी नसल्यामुळे अभ्यास करता येत नाही. एका बाजूला जाहिरात काढली आणि अभ्यासाचे सगळे मार्ग बंद केले, त्यामुळे विद्यार्थी एका कात्री सापडलेले आहे. तर मला असं वाटतं की सर्व विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देणार 18 वर्षापेक्षा जास्त व्हायचे असतात, तर त्यांना सर्व गोष्टीचं ज्ञान असतं, तर त्यांना काही नियम अटी घालून जर परवानगी दिली तर निश्चितपणे त्या पद्धतीने करता येईल. सुरू आपण पाहिलं याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं पण नुकसान होतंय आणि क्लासेसचे टीचर्स त्यांचं देखील याच्या नुकसान होतंय. विद्यार्थ्यांना काय वाटते आपण त्यांच्याकडून जाणून काय काय सांगा? एक्झाम व्हायला पाहिजे तसं, कारण की गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये जाहिरात आल्यानंतर अजूनही पूर्वपरीक्षा झालेली नाही. 10 ते 11 महिने झाले विद्यार्थी पूर्वपरीक्षेचा अभ्यास करत आहेत आणि मध्ये हे मराठा आरक्षणाच्यामुळे ही न्यायालयीन लढाई सुरू झाली. न्यायालयीन लढायला किती दिवस लागतील काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे एक्झाम लवकरात लवकर कंडक्ट व्हावी हीच विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे. एक महिन्याचा अवधी देऊन पूर्वपरीक्षा ही नियोजित केलेली नियोजन करायला पाहिजे त्या परीक्षेचं. आपण पाहिलं एकंदरीत साधारणतः नियोजन करून सरकारने हे क्लासेस सुरू केले पाहिजे. अगदी या सगळ्यामध्ये आपण बघतोय स्वाती की जे यूपीएससी एमपीएससीचा अभ्यास करणार आहेत किंवा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणार आहेत ते विद्यार्थी मोठे असतात आणि ते आपली काळजी घेऊ शकतात असं सगळ्या शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं मत आहे. त्यामुळे हे क्लास तरी सुरू करायला काहीच हरकत नाही. यानंतर जाऊयात वसई विरारला. आपले प्रतिनिधी विजय देसाई आपल्या सोबत आहेत. विजय, वसई विरार नालासोपारा या भागातले शिक्षक पालक यांची काय, जे क्लासचे शिक्षक आहेत त्यांची, पालकांची आणि जे क्लास चालक आहेत त्यांचं काय म्हणणं आहे एकंदरीत?
त्याचा जो नेटवर्कचा इश्यू असतो त्याच्यामुळे कधी कधी स्क्रीन दिसत नाही, कधी आवाज डिस्टर्बन्स होतो, त्यामुळे मुलांचं जे भवितव्य आहे ते धोक्यात आलेलं आहे. लवकरात लवकर क्लासेस सुरू केले तर त्यांना क्लासमध्ये गेल्यानंतर शिक्षकांना समोरासमोर विचारता येतं तर हे मला समजलं नाही किंवा जे त्यांचे प्रश्न असतात ते त्यांना विचारता येतात. आपल्यासोबत काही क्लास चालवणारे चालक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की त्यांच्या नेमक्या काय समस्या आहेत. काय समस्या आहेत तुमच्या, काय सांगाल? नमस्कार, मी राजेश नारायण मोरे, शार्लेट इन्स्टिट्यूट गेली 17 वर्ष मी ते शिक्षणाचं योगदान करीत आहे. परंतु येत्या शासनाने प्रत्येक ठिकाणी अनलॉक चालू केलेलं आहे, परंतु या अनलॉक करताना या खासगी क्लासेसकडे संपूर्णतः शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही अशी विनंती करतो की शासनाने लवकरात लवकर काही अटी आणि शर्तीवरती आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि लवकरात लवकर क्लासेस चालू करण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी आम्हाला. लवकरात लवकर ही शासनाने सुविधा देणं उपलब्ध करून द्यावी. आपल्यासोबत अजून आहे सर, सांगा तुम्ही काय सांगाल या पूर्ण संदर्भात. सर्वात महत्वाचं म्हणजे ऑनलाईन शिक्षण देताना ऑनलाईन नेटवर्कचा इश्यू असू शकतो, व्हिजिबिलिटी होऊ शक व्यवस्थित भेटत नाही, स्टुडंट कधी कधी तंगळमंगळ करतात क्लासेससाठी आणि पॅरेंट्सना असं वाटतं की माझा मुलगा शिकतोय पण तो शिकत नाहीये, महत्वय पण तो शिकत नाहीये. मग हे आम्ही ज्या क्लासेसमध्ये शिक्षण देतो त्याला आमचं तिथे पूर्ण लक्ष, आम्ही ते लक्ष किंवा ती क्वालिटी देऊ शकत नाही ऑनलाईन याच्यामध्ये. आणि शेतामध्ये शिक्षणाचाच भरपूर नुकसान होत आहे, मुलांचं भरपूर नुकसान होत आहे. तर सरकारला विनंती आहे की ह्याकडे तुम्ही लक्ष द्यावा. आणि सर्वप्रथम मी IBN लोकमतचे आभार मानतो की त्यांनी याकडे लक्ष वेधलं. आपल्यासोबत अजून एक क्लासेस चालवणार आहे, क्या कहेंगे पूरा क्लासेस सुरू करण्याचे क्या लागते आप? जी सर, सबसे पहले तो मेरा जनरली विरार इंस्टीट्यूट है, विरार में मेरा इंस्टीट्यूट है रेबेनोक इंफोटेक नाम से. 18 साल से काफी अच्छा खासा एक्सपीरियंस रहा मुझे. मैंने ऑनलाइन एज वेल एज ऑफलाइन दोनों ट्रेनिंग कई बार कंडक्ट की है. माइक्रोसॉफ्ट सर्टिफाइड ट्रेनर होने के बावजूद मैंने कई सेशन भी कंडक्ट किए, खुद भी मैंने ट्रेनिंग दी है. लेकिन मैंने एक एक्सपीरियंस ये देखा कि ऑनलाइन जो ट्रेनिंग है उसमें एक प्रॉपर अटेंशन नहीं रहता है. जो फिजिकल क्लासेस में चाहे मैंने भी सीखा या फिर मैं कई स्टूडेंट्स को जो सिखा रहा हूँ, फिजिकल क्लासेस में एक प्रॉपर अटेंशन रहता है क्योंकि कनेक्टिविटी का कभी कभी आजकल कैसे कि मोस्ट ऑफ कनेक्टिविटी प्रॉपर मिल नहीं पाती है स्टूडेंट्स को. तो मेरा भी सरकार से यही विनती है कि जल्दी से जल्दी फिजिकल क्लासेस चालू करने के लिए अनुमति दें ताकि हम स्टूडेंट्स को डिटेल में इन्फॉर्मेशन दे सके, अच्छे से उनको ट्रेनिंग दे के उनका रिकॉर्ड मेंटेन करें. यांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर सुरू करा. आपल्यासोबत एक विद्यार्थी आहे, तिच्याकडून जाणून घेऊया तिला कशा प्रकारे त्रास होतो. बताओ कैसे जैसे ऑनलाइन क्लासेस हो रहा है उसमें नेटवर्क का इश्यू बहुत होता है, कभी कभी विजिबल भी नहीं होता है अपना वीडियो. और फिर नेटवर्क का इश्यू तो होता है, ऊपर से हमें उसका रिचार्ज अलग से करना पड़ता है. फिर अगर हम मैंने लेक्चर ले भी अगर हमने अटेंड कर भी लिया फिर वो प्रैक्टिकली हम प्रैक्टिस नहीं कर पाते, वो मेन इश्यू होता है. आपल्यासोबत एक पालक सुद्धा आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांची काय समस्या आहे, काय सांगाल? तसे की सगळ्यांकडे आज कम्प्युटर उपलब्ध आहेत असा काही भाग नाही. आज काही जणांकडे कम्प्युटर्स नाही आहेत, मोबाईल नाही आहेत, नेटवर्कही नसतं. नालासोपारा वसई विरार हा परिसर असा आहे जिथे लाईटही जाते, त्याच्यामुळे हे सेशन कसे कंडक्ट होणार? आणि ज्या सिरियसनेसने मुलं शाळे क्लासेसमध्ये जाऊन शिकतात तेवढ्या सिरियसनेसने घरी बसत नाहीत, त्यांचा मन लागत नाही तिकडे, तर क्लासेस सुरू होणं हे खूप गरजेचं आहे. लॉकडाऊनच्या आधी पॅरेंट्सने पैसे सुद्धा भरलेले आहेत पण फिजिकली जे जाऊन त्यांच्यावर जे काय संस्कार. अगदी आपण बघतोय की कशा पद्धतीनं सगळ्या पालकांनी सुद्धा अडचणी व्यक्त केलेल्या आहेत आणि यासोबतच शिक्षकांच्या वेगळ्या संपूर्ण राज्यभरातला आपण या वृत्त मालिकेमध्ये आढावा घेतोय. खासगी क्लासेस अनलॉक कधी आणि या सगळ्यामध्ये प्रत्येक जण आपली व्यथा मांडताना दिसतंय आणि त्यामुळे शिक्षकांचं क्लास चालकांचं म्हणणं आहे की आम्ही काळजी घेतो, तुम्ही आम्हाला परवानगी द्या. आणि याच संदर्भात अमरावतीला जाऊया. संजय शेंडे आपले प्रतिनिधी, आमचे सहकारी आपल्याला त्या ठिकाणच्या शिक्षकांची आणि एकूणच पालकांची देखील काय मागणी आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. संजय, या ठिकाणच्या पालकांचं आणि शिक्षकांचं खरं तर मगाशी म्हणणं असं आलं की तुम्ही नियम घालून द्या आणि त्या नियमांचं पुरेपूर काटेकोर पालन करून आम्ही या ठिकाणी कोचिंग क्लासेस सुरू करण्यासाठी तयार आहोत, ही तयारी दाखवणारे आणि
अशी मागणी करणारे कोचिंग क्लासेस सुरू करणारे शिक्षक जे आहेत त्यांना असं विचाराल की काय नियोजन जर आहे, जर उद्या सरकार म्हणलं की ठीक आहे आम्ही परवानगी देतो, मग विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे प्लॅनिंग आहे का, तसं नियोजन त्यांनी आखलंय का? निश्चितच स्वतः माझ्यासोबत काही शिक्षक आहे, काही पालक पण आहे, शिक्षकांना आपण विचारूया. सर मला सांगा की जर तुम्हाला जर परवानगी देण्यात आली क्लासेसची तर तुम्ही कशा पद्धतीने नियोजन कराल आणि विद्यार्थ्यांचे कशा पद्धतीने काळजी कराल तुम्ही काळजी घ्याल? मी सुनील वानकर, गुरुकुल क्लासेसचे संचालक, अमरावती. जर आम्हाला परवानगी देण्यात आली तर यामध्ये एकतर आमच्याकडे विद्यार्थी संख्या कमी असते, शाळा महाविद्यालयामध्ये खूप विद्यार्थी संख्या असल्यामुळे ते चालू करू शकत नाही, परंतु आमच्याकडे विद्यार्थी संख्या ही एरियावाईज विभागली जाते, त्यामुळे आम्ही एक एक बॅचेस एक कमी कमी विद्यार्थी घेऊन प्रत्येक क्लासेसचं सॅनिटाईज आम्ही करू शकतो. जी व्यवस्था शाळा कॉलेजमध्ये होऊ शकत नाही ती व्यवस्था आम्ही कोचिंग क्लासेसमध्ये आज व्यवस्थितपणे करू शकतो. आज आमची परिस्थिती इतकी हलाखीची झाली आहे की गेल्या 10 महिन्यापासून आम्ही सुशिक्षित बेरोजगार, ज्यांनी आमचा स्वतःचा व्यवसाय आम्ही सुरू केलेला आहे, सरकारला आम्ही कुठली मदत नाही मागितली. आमच्याकडे 10 ते 15 लोकांना आम्ही रोजगार देतो, पण आज परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की त्या लोकांना सुद्धा काही देऊ शकत नाही. आमचे EMI थकलेले आहे. हां, आज आमच्या घरची परिस्थिती, आमच्याकडे कुठलाही बॅलन्स आमच्याकडे शिल्लक नाही आहे. अशा परिस्थितीत सरकार काय आमच्या आत्महत्येची वाट पाहतो का? की सरकारला आम्ही शिक्षक असल्यामुळे रस्त्यावर सुद्धा उतरू शकत नाही, अनुचित प्रकार सुद्धा आम्ही करू शकत नाही. म्हणून सरकारने आमचा एवढा अंत पाहू नये. सरकारला आम्ही एक निवेदन पण करतो आणि आव्हान पण करतो. निश्चितच स्वतः आपण पाहिलं की सरकारला त्यांनी निवेदन आणि आव्हान केलेलं आहे, पालक आपल्या सोबत आहे. मला सांगा नेमकं विद्यार्थ्यांचं काय नुकसान होतं, पालक म्हणून तुम्ही काय सांगा? विद्यार्थ्यांचं नुकसान म्हणजे मला 2 मुलं आहेत आणि माझ्याकडे 2 मोबाईल आहे, एक मी आपल्या व्यक्तिगत वापरासाठी ठेवतो आणि एकच मोबाईल घरी असतो, आणि दोघांची ऑनलाईन क्लासेस सुरू असतात, ते अशक्य आहे दोघांनाही ॲट अ टाईम शिकवणं. माझा मुलगा लहान असल्यामुळं त्याच्याकडे जर व्यक्तिगत मोबाईल जर ठेवला तर त्याचं लक्ष शिक्षणात नसून तो त्याचं आपलं ध्यान त्या अभ्यासाकडून वळून गेमकडे वळते. दुसरी गोष्ट, भारतामध्ये कुठे लॉकडाऊन आहे? सरकार पाडणे, सरकार बनवणे, आणि बिहारमध्ये तुम्ही जाऊन पहा, 60-60, 70-70 हजार 1-1 लाख लोक मिटिंगमध्ये त्यांच्या सभेमध्ये उपस्थित असतात विदाऊट मास्क. कुठे सरकारमध्ये कुठे लॉकडाऊन आहे? फक्त आम्हाला लॉकडाऊन करून ठेवलेलं आहे, आणि याच्यामुळं शिक्षणाचं नुकसान तर होतच आहे, पण माझ्यासारखे जे छोटे छोटे व्यावसायिक आहे पूर्णचा पूर्ण व्यवसाय. आपण बघतोय पालकांनी सुद्धा व्यथा व्यक्त केलेली आहे. संजय शेंडे अमरावतीहून आपल्याला माहिती देत आहे, त्यांच्या सोबत पालक आहेत, शिक्षक आहेत आणि क्लास चालक सुद्धा आहेत. सगळ्यांची हीच व्यथा आहे की एकीकडे लाखोंच्या सभा होत आहेत, त्यामध्ये सोशल डिस्टन्सिंगचा या सगळ्याचा फज्जा उडतो आणि शिक्षणाच्या बाबतीमध्ये काय, मग आता सरकार काय निर्णय बघायला लागणार, कारण दिवाळीनंतर शाळा सुरू होण्याचा संकेत दिलेले आहेत, त्यामुळे काळजी घेऊन आणि खबरदारी घेऊन हे क्लासेस अनलॉक करणार का, हा एक महत्वाचा विषय. आणि या News18 लोकमतच्या वृत्त मालिकेमध्ये कोचिंग क्लासेस अनलॉक कधी यावर आपण चर्चा सुरू ठेवणार आहोत. सगळ्यांचे अजून मतं, शिक्षण तज्ज्ञांचं यावरचं मत काय हे सुद्धा जाणून घेणार आहोत. यानंतर या खास बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 लोकमत.